एटीएम मधून पैसे काढणाऱ्या बँक ग्राहकांना 1 जानेवारीपासून एटीएम वापरण्यासाठी अधिक खर्च करावा लागणार आहे। भारतीय रिझर्व्ह बँकने नवी नियमावली जारी केली आहे, ज्या अंतर्गत बँकांना 1 जानेवारी 2022 पासून एटीएम व्यवहारांवर आकारण्यात येणारे शुल्क वाढवण्याची परवानगी दिली आहे। या नव्या नियमांमुळे एटीएम मधून पैसे काढणं किंवा इतर कोणतेही व्यवहार करणं तुम्हाला महागात पडणार आहे। काय आहेत नियम, सविस्तर जाणून घेऊया। आरबीआयने 1 जानेवारी 2022 पासून मोफत मासिक मर्यादेनंतर बँकांना एटीएम व्यवहारांवर आकारण्यात येणारे शुल्क वाढवण्याची परवानगी दिली आहे। 1 जानेवारी पासून मोफत एटीएम व्यवहाराव्यतिरिक्त तुम्ही रोख रक्कम काढल्यास वाढीव शुल्क भरावं लागणार आहे। नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून लागू होणाऱ्या या नियमाअंतर्गत एटीएम मधील मोफत मर्यादेपेक्षा आर्थिक व्यवहार शुल्क 21 रुपये असेल, जे पूर्वी 20 रुपये होतं। जर तुम्ही मोफत ट्रान्झॅक्शन पेक्षा जास्त पैसे काढले तर तुम्हाला प्रति ट्रान्झॅक्शन 20 ऐवजी 21 रुपये खर्च करावे लागतील। याशिवाय ग्राहकांना त्यावर जीएसटी ही भरावा लागणार आहे। आरबीआयने 4 दिवसांपूर्वी एक परिपत्रक जारी करून याबाबत माहिती दिली आहे। बँक ग्राहकांना एटीएम मध्ये 5 मोफत व्यवहार मिळतात। यामध्ये आर्थिक आणि गैर आर्थिक दोन्ही व्यवहारांचा समावेश असेल। मेट्रो शहरांमध्ये राहणारे बँक ग्राहक इतर बँकांच्या एटीएम मधून दर महिन्याला 3दा मोफत व्यवहार करू शकतात। इतर शहरातील ग्राहक इतर बँकांच्या एटीएम मधून दर महिन्याला 5 मोफत व्यवहार करू शकतात। कोणताही कर लागू असल्यास या शुल्कांपासून स्वतंत्रपणे तो आकारला जाईल। 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला 20 रुपयांच्या शुल्काव्यतिरिक्त कर भरावा लागेल। मात्र नवीन वर्षापासून तुम्हाला 21 रुपये शुल्क आणि त्यावर लागू होणारा कर भरावा लागणार आहे। आणखी एक बदल आहे ज्याबद्दल तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे। बँकांना प्रत्येक व्यवहारासाठी इंटरचेंज शुल्क वाढवण्याची ही परवानगी देण्यात आली आहे। आर्थिक व्यवहारांसाठी हे शुल्क 15 रुपयांवरून 17 रुपयांवर करण्यात आलंय। गैर आर्थिक व्यवहारांसाठी इंटरचेंज फी 5 रुपयांवरून 6 रुपये करण्यात आली आहे।